नमस्कार. आज आपण कंटोल्याची भाजी बनवणार आहोत. सगळ्यात बहुमूल्य व ताकदवान अशी ही भाजी आहे. ही भाजी आपल्या शरीरातील एक नाही तर अनेक आजारांवर उपयुक्त आहे. या भाजीमध्ये औषधी गुणधर्म अमाप प्रमाणात आहे. त्यामुळे ही सीझनल भाजी जेव्हाही तुम्हाला मिळेल तर एकदा तरी तुम्ही ही भाजी नक्की बनवून खा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी 250 ग्रॅम या प्रमाणात हे कंटोले घेतले आहेत. या कंटोल्यांना मी स्वच्छ उडत्या पाण्यामध्ये धुवून घेतले व असे त्याचे लांबट बारीक आकारामध्ये फोडी करून घेतले आहेत. तुम्हाला यापेक्षा बारीक आकारात चिरायचे असतील तर तुम्ही ती चिरू शकता. तर आता गॅसवर एक पसरट पॅन ठेवून घेतले आहे. त्यामध्ये मी 2 मोठे चमचे भरून तेल टाकलेले आहे. तेल छान कडकडीत तापल्यावर त्यामध्ये 1 छोटा चमचा मोहरीचे दाणे, 1 छोटा चमचा जिरे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा ओबडधोबड टेचून टाकल्या व 2 चिमूट हिंग आणि 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने टाकून याला छान फोडणी देऊन घेतली आहे. लसूण थोडा सोनेरी रंगावर परतला की या 2 मोठे कांदे बारीक चिरून टाकायचे आहेत व तेही छान सोनेरी रंगावर परतवून घ्यायचे आहे. आता चांगला कांदा परतल्यावर त्यामध्ये 1 मोठा टोमॅटो टाकून तो पण थोडा नरम होऊ द्यायचा. आता कांदा टोमॅटो छान परतवून झाल्यानंतर यामध्ये 1 मोठा चमचा भरून लाल मिरची पावडर, अर्धा मोठा चमचा धणे पावडर, पाव चमचा हळद हे सर्व मसाले टाकून छान परतवून घ्यायचे. आता या परतवलेल्या मसाल्यामध्ये बारीक चिरलेले कटोरले टाकून छान मिक्स करून घ्यायची. चांगले परतवून झाले की यामध्ये चवीनुसार मीठ व 2 मोठे चमचे डेसिकेटेड कोकोनट किंवा किसलेला खोबऱ्याचा किस हे 2 चमचे या प्रमाणात टाकायचे व छान मिक्स करायचे. सर्व मिश्रण छान एकत्र झाले की यावर झाकण ठेवायचे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवून 10 मिनिटे ही भाजी शिजवून घ्यावी. दहा मिनिटानंतर झाकण काढून आपण भाजी चेक करूया. भाजी अगदी मऊ शिजली आहे. आता या भाजीत आपण 1 छोटा चमचा शाही गरम मसाला टाकून घेऊ आणि छान परतवून घेऊ व पुन्हा एकदा झाकण ठेवून 2 मिनिटे या भाजीला एक वाफ आणून घेऊ. 2 मिनिटांनंतर या भाजीवरचं झाकण काढून पुन्हा आपण ही भाजी छान मिक्स करून घेऊ व यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेऊ. अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळात आपली बहुगुणी औषधी भाजी बनवून तयार आहे. तर मग तुम्ही पण बनवून बघा. तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडेल. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि माझ्या क्षुधा रेसिपीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.